बघू शकता तुम्ही किती छान फुगलेली आणि सॉफ्ट अशी इडली तयार झालेली. बघा अगदी मऊसूद अशी आहे. बघा हे बघा चटणी आणि हे सांबार. रेसिपी बघायची. चला मग पुढे जाऊया. इडली बनवण्यासाठीचं माझं प्रमाण आहे या 2 वाटी. डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्याच्यात आपण पाणी घालूया आणि झाकण ठेवून 7 ते 8 तास भिजत ठेवूया. असं पाणी टाकून आपण आता यांना 8 तास भिजवून ठेवूया. सकाळी भिजलेले डाळ आणि तांदूळ आहेत. आपण यांना बघूया झालेत. यांना झाले आता 5-6 तास. यांना मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आणि मी सांबार करायला घेतलेला आहे. त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी ही डाळ धुवून घेतलेली आहे, कांदा, ही आहे शेवग्याची शेंगा आणि हा भोपळा आहे. तुम्ही टमाटे पण घेऊ शकता. माझ्याकडे आता आहे नाही म्हणून मी नाही वापरले. मिक्सरमधून आपण बॅटर काढलेलं आहे. आता याला आपण रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊ. त्याला असं आपण झाकून ठेवणार आहे. त्याच्यामुळे लवकर फर्मेंट होऊन वरती येईल. आता हे पण रात्रभर इडलीचं पीठ भिजवून ठेवलेलं होतं. तर बघूया आपण ते फर्मेंट झालंय की नाही. हे बघा किती छान मस्त फुलून वरती आलेले आहे. आपण आता याच्या इडल्या करायला घेऊया. याच्यात मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि नंतर आपण इडलीच्या बॅटरमध्ये 1 इनोची पुडी टाकणार आहे. तुमच्याकडे सोडा असेल तरी तुम्ही 1/2 चमचा टाकू शकता. थोडं ॲक्टिव्ह होण्यासाठी आपण थोडं याच्यात पाणी टाकूया. बॅटर रेडी आहे. भांड्यात टाकून आधी तेल लावून घेऊया आपण.
मिरची टाकून झाली आपली. आपण याला पण 15 मिनिटं वाफ देऊन घेऊ. 15 मिनिटं कंप्लीट झालेले. चला आता मग आपण बघूया इडली झाली आहे का. हे बघा किती छान फुलली इडली. बघू शकता तुम्ही किती छान फुगलेली आणि सॉफ्ट अशी इडली तयार झालेली. बघा अगदी मऊसूद अशी आहे. बघा हे बघा चटणी आणि हे सांबार. रेसिपी बघायची. चला मग आपण पुढे जाऊया. हे बघा अगदी फुललेली आणि मऊसूद अशी. हे बघा अगदी सॉफ्ट आहे. सांबारसाठी लागणारं साहित्य आहे. हा लाल भोपळा आहे, ही शेवग्याची शेंगा आहे, ही तुरीची डाळ घेतलेली आहे मी, आणि कांदे. टमाटे पण तुम्ही वापरू शकता. हे बघा माझी डाळ शिजून झाली सांबारसाठी. आता याला मी तडका देणार आहे आणि इथे मी चटणी बनवणार आहे खोबऱ्याची. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. 5-7 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि 3 हिरव्या मिरच्या आणि हे ओलं नारळ आहे. ओलं नारळ कापून मी याच्यात घालणार आहे. डाळला तडका देते त्याच्यासाठी मी घेतलं आहे. त्याच्यात सांबार मसाला आहे 2 चमचे, अर्धा चमचा तिखट आणि चिमूटभर हळद घेतलेली आहे. याच्यात आपलं तेल गरम झालेलं आहे. लाल मिरच्या, रेडी आहे. मी आता ही आपली खोबऱ्याची चटणी पण मी मिक्सरमधून काढून घेतली आहे. आता याला आपण तडका देऊया. आता तुम्ही पाहू शकता आपण चटणीला पण तडका दिलेला आहे.